नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत आहे. बऱ्याचदा काय होतं, खूप सारं जेवण केलेलं असतं आणि त्याच्यामध्ये आपला भात शिल्लक राहतो, अंदाज येत नाही आणि बऱ्याचदा शिल्लक राहतो तो. तर अशा वेळेला आपण काय करतो, सहसा फोडणीचा भात करतो आणि तो करून खातो. तर फोडणीच्या भाताचाही कंटाळा येतो कधी कधी. तर मला ज्या रेसिपी आवडतात, ज्या शिळ्या भातापासून मी करते, त्या मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर त्या कोणत्या आहेत तर त्या बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. आपण आता भाताचा पहिला प्रकार बघणार आहोत. शिळ्या भातापासून आपण मटार पुलाव बनवणार आहोत, तोही झटपट. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये 1 चमचा तेल घालते आणि तेल आपलं छान गरम करून घ्यायचं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता मी 1 चमचा जिरे घालते आणि जिरे छान तडतडू देऊया. तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये मिरची घालणार आहोत. तर मी इथे 2 मिरच्या घेतल्या आहेत अशा उभ्या चिरून, तर त्या आता त्याच्यामध्ये घालते आणि एखादा मिनिटभर आपण त्या छान भाजून घेऊया. मिरची छान भाजली आहे. त्यात आपण आता भाज्या ॲड करणार आहोत. तर मी इथे 1 ढोबळी मिरची अशी बारीक चिरून घेतली आहे, तर ती आता त्याच्यामध्ये घालते. मिरची टाकल्यानंतर आपण ह्यात अर्धी वाटी मटार घालणार आहोत आणि आता दोन्हीही हे छान मिक्स 1 ते 2 मिनिट आपण हे छान भाजून घेणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही गाजर, मशरूम किंवा अजून कोणत्या भाज्या तुम्हाला आवडत असतील, ब्रोकोली, पनीर, तेही तुम्ही इथे वापरू शकता. 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. आपल्या भाज्या छान परतून झाल्या आहेत. अगदी जास्तही भाज्या शिजून द्यायच्या नाहीत, अर्ध्या कच्च्या राहिल्या पाहिजेत. आता त्यात मी हा जो आपला शिळा भात आहे तो थोडा थोडा करून मी ॲड करते आणि ॲड करून हा छान भाज्यांसोबत मिक्स करून घेऊया. भात आता भाज्यांसोबत छान मिक्स झालेला आहे. त्यात अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालूया आणि तेही मिक्स करून घेऊया. त्यात आता आपल्याला एक मसाला टाकायचा आहे, तर तो कोणता आहे ते दाखवते. मी इथे शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तो आता 1 चमचा त्याच्यामध्ये घालून घेते. हा अगदी शेवटी घालायचा आहे. मसाले किंवा भाज्या भाजताना आपण हा घालत नाही आहे, कारण त्याने ह्याची चव छान लागत नाही. तुम्ही वरतून हा ॲड करा, तर ह्याची भातामध्ये खूप छान टेस्ट उतरते. छान मिक्स करून घेऊया. आता सगळा मसाला आपल्या सगळ्या भाताला आणि भाजीला लावून घेऊया. आता भात आपला छान मिक्स झालेला आहे. आता काय करायचं आहे, त्यामध्ये मी वरतून कोथिंबीर घालते. कोथिंबीर घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालणार आहोत आणि तेही भातामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तुपाने काय होतं, ह्या भाताला खूप छान टेस्ट येते आणि हा भात खूप मस्त लागतो. अगदी बाहेर आपण हॉटेलमध्ये खातो तशी टेस्ट ह्याला येते. तर आता आपण तूप ॲड करूया आणि तेही छान मिक्स करून घेऊया. तूप आपण आता सगळं भातामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी हा 1 ते 2 मिनिट हलका परतून घेतला आहे भात आणि बघू शकता किती छान रंग आणि सुंदर दिसत आहे भात. तर आपला मटार पुलाव खाण्यासाठी तयार आहे. आता आपण शिळ्या भातापासून दुसरा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे टॅमॅटो भात. तर त्यासाठी इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेते. त्यासोबतच मी 2 चमचे बटर घालून घेते. दोन्हीही छान गरम होऊन देऊया. गरम झाल्यानंतर आपल्याला त्यात मसाले ॲड करायचे आहेत, तर ते कोणते ते बघूया. तेल आणि बटर आपलं छान गरम झालेलं आहे. त्यात आता मी 1 चमचा जिरे घालते आणि जिरे छान भाजून घेत आहे.
जिरे छान भाजले आहेत. त्यात आता फोडणीसाठी मी 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालते आणि तेही छान भाजून घेते. आता आपल्याला मिरची टाकायची आहे, तर मी अशा 2 मिरच्या उभ्या चिरून घेतल्या आहेत. त्याही ह्याच्यामध्ये तेलामध्ये घालते आणि तेही छान एखादं मिनिटभर मी भाजून घेते. मिरची आणि कढीपत्त्याला छान आपली फोडणी लागलेली आहे. आता काय करायचं आहे, त्यात मी 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. तुम्ही हवं तर ह्याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता. त्या मी टेचून ह्याच्यामध्ये घालते आहे. लसणाने काय होतं, ह्या भाताला खूप छान टेस्ट येते, तर लसूण ह्याच्यामध्ये अजिबात स्किप करायचं नाही आहे. आपली फोडणी छान भाजली गेली आहे. त्यात आता मी 1 टॅमॅटो घेतला आहे मीडियम साईजचा, तो किसून ह्याच्यामध्ये घालते आहे. हवं तर तुम्ही ह्याची मिक्सरला प्युरी करूनही तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आता हेही छान मी मिक्स करून घेते आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही शिजून द्यायची आहे. आता ह्यात आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. 1 चमचा हळद घालते, 1 चमचा लाल तिखट घालते, 1 चमचा धनेपूड घेतलेली आहे आणि हे मसाले आपण छान ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. इथे बघू शकता आपली प्युरी छान शिजलेली आहे. आता काय करायचं आहे, त्यात मी अर्धा वाटी मटार घालून घेते. मटार इथे टोटली ऑप्शनल आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही घाला ह्याच्यामध्ये, किंवा नाही घातले तरी काही हरकत नाही आहे. अजून कोणती भाजी आवडत असेल तर तीही तुम्ही इथे वापरू शकता. मटार पण आता आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर ह्यात आता 1 चमचा साखर घालते आहे. साखर चवीसाठी घालणार आहोत. कोणाला आवडत नसेल तर नाही वापरली तरी काही हरकत नाही. साखर ही आपण आता ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतली आहे. आता त्यात मी हा जो शिळा भात आहे तो ह्याच्यामध्ये घालून घेते. शिळा भात घालून झाल्यानंतर हा मी मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहे. भातात आता वरतून आपण 1 चमचा शाही बिर्याणी मसाला घालूया आणि तोही पूर्ण भातामध्ये मिक्स करून घेऊया. मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे भातामध्ये आणि एक हलकासे 2 ते 3 मिनिट आपण हा छान परतवून घेऊया. भात आता परतून झाला आहे. त्यात मी चवीसाठी मीठ घालते आहे. भात शिजताना आपण मीठ घातलं होतं, तर अगदी थोडंसं भाजीला लागेल इतपतच मीठ आपण याच्यामध्ये घालणार आहोत. मिक्स करून घेऊया. भात आपला छान मिक्स करून झालेला आहे. त्यात आता मी वरतून कोथिंबीर घालते. कोथिंबीर पण आपण मिक्स करून घेऊया आणि 2 चमचे मी त्याच्यामध्ये बटर ॲड करते. बटरने काय होतं, ह्या भाताला खूप छान टेस्ट येते. बटरही आता भातामध्ये मिक्स करून घेऊया आणि आपला भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. चला, तर आपले दोन्ही भात आता इथे तयार झाले आहेत, ते सर्व करूया. कशी वाटली आजची शिळ्या भाताची रेसिपी? तर तुम्हीही नक्की हे 2 प्रकारचे भात तुम्ही घरी करून बघा आणि कसे झाले होते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.